ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. सिंधुदुर्गात सद्यस्थितीत 22 बालकं कुपोषित म्हणजेच सॅम कॅटेगरीत आहेत अशा मुलांना जिल्हा परिषदेचे सदस्य दत्तक घेतील, तशा सूचना खासदार नारायण राणेंनी दिल्याची माहिती जिल्हा परिषद अध्यक्ष प्रमोद कामत यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे. यावेळी त्यांच्यासोबत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर, उपाध्यक्ष दादा साईल, शिक्षण आणि आरोग्य सभापती प्रितेश राऊळ, वित्त आणि बांधकाम सभापती संतोष साटविलकर, समाज कल्याण सभापती रोहिता तांबे, जिल्हा परिषद सदस्य संदीप गावडे, सावी लोके, आरोग्य अधिकारी सईधुरी, महिला आणि बाल विकास अधिकारी प्रतीक उगारे आदी उपस्थित होते. पोलिओ लसीकरण मोहीम जी काल होती तिच्या संबंधी आहे. दुसरी गोष्ट, सन्माननीय आमचे नेते सन्माननीय खासदार माजी केंद्रीय मंत्री नारायणराव राणे साहेब यांचं एक विजन आहे की आपला जो जिल्हा आहे हा कुपोषित बालक जे आहे हे कुपोषित बालक राहू नये, तो 0% कुपोषित बालक व्हावे आणि कुपोषित जिल्हा व्हावा, त्याच्यासंबंधीचं नियोजन. त्याच्यानंतर CO साहेबांच्याकडे असलेले विषय म्हणजे आपले केंद्रप्रमुखांची पदवी हे असे 4-5 विषय अनुसरून आजची पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. सर्वप्रथम मी आपलं सर्वांचं स्वागत करून आपल्याला एक सांगेन की सन्माननीय राणे साहेबांच्या सूचनेनुसार आणि त्यांच्या विजननुसार त्यांना आपण एक असं ठरवलेलं आहे की आपल्या जिल्ह्यात कुपोषित जी बालकं आहेत, जी आज 22 सॅमची आहे, ती 22 सॅम ही बालकं मॅममध्ये कशी येतील आणि त्यांचा जो कुपोषित स्तर आहे तो उंचावेल कसा, याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि सन्माननीय राणे साहेबांची एक सूचना आहे की सन्माननीय अध्यक्ष म्हणून मी, सन्माननीय CO साहेब, सन्माननीय पदाधिकाऱ्यांनी HOD यांनी ती बालक दत्तक म्हणून आपण घ्यावी आणि त्यांचा जो कुपोषित आहे त्यांना त्या ह्याच्यातनं वर काढावं आणि त्याचे सुदृढ बालक त्यांना करावं. त्यांना जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून मी 5 बालकं ती दत्तक घेणार आहे. त्यांनी सांगितलं आहे की सन्माननीय आपले आमदार निलेजी राणेसाहेब यांचे सुपुत्र अभिराज आहेत राणे, ते 2 घेतील, CO साहेब घेतील, आपले पदाधिकारी घेतील, आपल्या खात्याचे अधिकारी घेतील आणि ही जी 22 जी बालकं आहेत कुपोषित, यांना ती कुपोषित बालक आहेत त्याच्यातनं त्यांना त्याचं सुदृढ बालक आम्ही करणार आहोत आणि त्याचं नियोजन आम्ही त्या स्तरावर करणार आणि ह्याची 1 जुलैपासून ह्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. त्याचप्रमाणे जी मॅमची जी 376 बालकं आहेत, म्हणजे अगोदर खूप होती त्या 376वर आले, तीसुद्धा मॅमची सॅममध्ये न जातील याची कटाक्षानं दक्षता घेण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे आम्ही मागच्या पालकमंत्री साहेबांच्या सभेमध्ये एक विषय झालेला होता की जी जोडपं आपल्या वयाच्या 65व्या वर्षानंतर जोडपं असेल किंवा एकच व्यक्ती, स्त्री किंवा पुरुष असेल, जो एकटाच घरात राहत असेल, तर त्यांची काळजी घेण्याच्या दृष्टीनं आपल्या आरोग्याच्या दृष्टीनं किंवा आम्ही जिल्हा परिषद पदाधिकारी म्हणून आम्ही त्याच्यावर तिथं त्यांना जाऊन भेटी देणं त्या घराला, किंवा त्यांची काय परिस्थिती आहे, त्यांना औषध पुरवठा होतो की नाही, त्यांना औषध मिळतं की नाही, त्यांना पोटापाण्याच्या वस्तू मिळतात की नाही, त्याच्यासंबंधी आम्ही 50ही जिल्हा परिषद सदस्य लक्ष देणार आहोत कटाक्षानं. आणि आरोग्य ह्याला आम्ही त्यांना आदेशही दिलेले आहेत CO साहेबांना आणि मी सुद्धा की आपण किंवा आरोग्य सभापतीने की आपण प्रत्यक्ष आपल्या असलेल्या आरोग्य सेविकांना किंवा असलेल्या आपल्या आशा सेविकांना तिथं जाऊन लक्ष द्यावं, महिन्यातनं एकदा व्हिजिट द्यावी त्यांना, त्यांचा औषध पुरवठा होतो की नाही, त्यांना धान्य आहे की नाही, त्यांच्याकडे कोण आजार असला तर त्यांना डॉक्टरकडे नेण्याची सुविधा आहे की नाही, याच्या दृष्टीनं आम्ही ती पूर्णपणे आम्ही काळजी घेणार आहोत. कालचा जो दुसरा विषय आहे राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेचा, तो 28 जून 2026 रोजी आयोजित केलेला होता आणि त्याच्या संबंधित जिल्ह्यातील 0 ते 5 वर्ष वयोगटातील एकूण 27,806 लाभार्थ्यांपैकी 27,968 बालकांना लस प्रतिबंधक डोसाचे डोस दिले आलेले आहेत आणि जिल्ह्यानं 100% उद्दिष्ट हे पूर्ण केलेलं आहे. पण ह्याच्यात ही यशस्वी मोहीम राबवण्यासाठी जिल्हाभरात 904 लसीकरण केंद्र, 80 फिरती पथकं, 43 प्रवासी तपासणी पथकांचं नियोजन करण्यात आलेलं होतं. स्वतः मी 7 केंद्रावर भेटी दिल्या आणि तिथं पण बघितलं. त्याचप्रमाणे तसेच मोहिमेअंतर्गत ग्रामीण भागातील पुढील 3 दिवस म्हणजे शहरी भागात 5 दिवस, ग्रामीण भागात 3 दिवस घरभेटी 0 ते 5 वयोगटातील एकही बालक पल्स लोकसेवकातून वंचित राहू नये याच्यासाठी विशेष मोहीम राबवण्यात येणार आहे. आणि जे फ्लोटिंग आहे, जे आपल्या प्रवासी म्हणून
आपल्या ह्याच्या स्टँडवर येतात किंवा आणि कुठं बसने प्रवास करतात, रेल्वेने प्रवास करतात, तिथं कटाक्षाने लक्ष देऊन त्यांना पल्स पोलिओ डोस देण्यात येतो. याच्यासाठी आमचे असलेले आरोग्य अधिकारी, कर्मचारी, आरोग्य सेविका, आशा सेविका, अंगणवाडी सेविका आणि सर्वच विभागांनी ज्यांनी हे 100% आम्हाला ही आमचं उद्दिष्ट साधण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले, मदत केली, त्या सर्वांचं मी मनपूर्वक जिल्हा परिषद अध्यक्ष आणि शिवनच्या वतीनं मी आणि आपल्या सर्वच पदाधिकाऱ्यांच्या वतीने त्यांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो.